गवर्नमेंट कॉम्प्लेक्स बिचोली वार्षिक पूजा ही आहे डिपार्टमेंट वयले डिपार्टमेंट कॉम्प्लेक्स डेप्युटी कलेक्टर सगळे डिपार्टमेंटचे असतात त्यांची वार्षिक पूजा आज झाली बरे म्हणजे संपन्न झाली खूपशा लोकांनी दर्शन घेतले भजन झाले आरती आणि बिचोली तालुक्यातले चढाव चढ जे लोक असतात ते हांगा पावले तांची आजी माझी आमदारी पावले आणि खूप लोकांनी आयच्या पुजे दर्शन घेतले सत्यनारायण महापूजा आणि बरे दिसले की आमचे सगळे मुख्य म्हणजे ह्या वर्सा अग्निशमन दलाक हो बहुमान मेळ्ळो आणि सगळ्यांनी हांव स्वता म्हाका ही पुजा कर सगळ्यांनी पुढाकार घे म्हटलं आणि पुजा बरे भशेन केली सगळे बरे जाले भजनां जाली आरती जाली सगळे महाप्रसादाचो बरो लाभ घेतलो असो जालो म्हणजे महाप्रसाद जालो आणि संबंध बिचोली तालुक्यातले जे लोक आज बाजाराटी घेतात ते सगळ्यांनी येवन पांय पडून देवाक गेले आणि एक गांव मागे की येणारी जी वर्षा आहात ती सगळ्यांत बरी सुखाची आणि समृद्धी व्हायची